या पुष्पाचं आमच्या होईतच नाही बघा. कप्पा हो थांबा ना नू मजा आहे शेवट. तुम्ही काय जाता लिपस्टिक बिपस्टिक काय नाका बिका नाम काय सजव क्या कवा आपण मग सजाचा आहे का व्हिडिओ काय ते म्हणू का ना ना आयडिया ही बरी आहे ना. म्हणजे बरोबर ना. पैशाचा खर्च नाही पैसे 500 रुपये दिले असेल ते कमीच ते उद्या घेतली आणि शॉपिंग करूक जातली. रक्षाबंधन चालू हा. दीपिका नंदन का राखी बांधता. गिफ्ट काय उद्या उद्या म्हणजे उद्या काय म्हणजे होय रे वा. प्रत्येकान नवीन सरप्राईज. सरप्राईज कसा वाटला भारी वाटला. मगाशी चांगलं नाही माका म्हणता या नको माका साडी घेत असतं भारी वाटलं असतं. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो आज रक्षाबंधन आहे आणि बहिणी इली आहेत. एक बहीण अजून इली नाही, ती बिझी आहे मोठी, त्यामुळे इली नाही. त्यामुळे पुष्पा पिंक्या इला, पिंक्या पण आज इला वळीवंड्यातून. आणि रक्षाबंधनचा आज कार्यक्रम आहे, राखी पौर्णिमा. आणि ही बघा सगळी तयारी. वेळ आहे ना अजून. कोणा देऊन येतो ही कोणाची राखी वळीवंड्यात ना काय आणलं. वळीवंड्याची शेगलाची भाजी. शेगलाची भाजी शिवाय तू काय सांगित ना. तुमका तीच लागतो. मग पिंके काय म्हणतो नवीन कॅमेरा. म्हणजे नवीन कॅमेरा तुका माहितच नाही. माहिती आहे मग झील काय सगळे मोबाईल घेऊन मोबाईल होता. मग पुण्या काय आता सांग. पुण्या झाले राखी दिलं ना तुमचा आला रक्षाबंधन आणि ह्या रापात घेतल्या नाही बघा. या रापारापीचे धंदे कशा खोलतो गो. बॅग माझी कशा खोलतो काय नाही कशा काढतं ती. सगळा सरळ ठेवा द्यायचा वरचा खालचा डबो. पुष्पान काढल्या ना. पुष्पाचे अजून कलगे तुरे होऊची होते बघा. अजून त्याचा एक चालूच आहे काय नाही काय. पुण्या विचारते काय गो येतच की नाही. पिंकेची तयारी झाली नाही. तू चौताळत राहत आणि तू त्याच्यापेक्षा चौताळायचं. चौताळा देवा जरा आपण कर्तव्य केला बाबा येतच की नाही. अगो येत नाही हा त्याच म्हणतोय. येत नव्हता राखी ठेवून गेला पण आता येता. फोन केल्या केल्या लगेच उत्तर पहिल्यांदा दिलं ना प्रत्युत्तर व्यवस्थित. अरे बापरे गो तापून येता आता. मग काय तुम्ही या पुष्पाचं आमच्या होईतच नाही बघा. कप्पा हो थांबा ना नू मजा आहे शेवट. तुम्ही काय जाता लिपस्टिक बिपस्टिक काय नाका बिका नाम काय सजव क्या कवा आपण मग सजाचा आहे का व्हिडिओ काय ते म्हणू का. पावडरला हो ना नू थांबा. हो थांबा हो बघा तरी असे का. मेन सरप्राईज आहे त्यांका. तर मित्रांनो आज तुम्ही बघणार आहात सगळी रक्षाबंधनची तयारी झालेली आहे. तोंडाक वाज जरा सुजा त्यामुळे वाज जरा तसा दिसता अजून, कारण डीग भारी पडलो होतो मका. तर मित्रांनो सगळी तयारी झाली. पुणग्याची वाट बघताव आणि आता होईत चालू थोड्या वेळात. तर सरप्राईज आहे ह्यांका बहिणी. अरे पूनमताई आल्या हे बघा. नंदन पण आला आणि पूनमताई पण आलेली आहे. वा वा वा. अगो पण 9 वाजता आहे आता का. पुष्पाक 500 भरलेलं आहे ते नको झाले त्याका आता 500 हवे. 1000 बघू. 1000 त्याका मॉप वाटले कमी वाटले, 500 त्याका भरपूर वाटले, त्यामुळे त्याका 500 रुपयाची तयारी केलेली आहे. बघूया ती. आणि सगळी त्या पूनमताई आलेली आहे. आता काही घाबरायची गरज नाही. नारळ नारळ तामान ना आता का ताट कशा का नाही. पुणग्याच्या उंचीवर की पुणग्याच्या काय माका कळत नाही. हे नाना आधीच खातात हा लाडू.
पिंक्याने बघा काय काय बनवून. पिंकी दाखव तरी काय बनवलं अकडे दाखव. डबो अकडे कर. अकडे कर. रांगोळी चल वा मी काय तुझ्याशी नका बोलले ना माझ्या आधी डोक्यात फिरवायचं नाही आधीच सांगितलं. काय रा? माका नाही बोलायचा कोणाशी तर. मग गिफ्ट काय आणलं? गिफ्ट काय ए काय काय आणलास? ए मोबाईल ठेव. त्याचा काय नाही झाला. त्याचा असाच असता. माझ्या मला काय मी काय केलं फोकस तुम्ही मारता तिथे. आम्ही नाही फोकस मारला. मग परत दिसला नाही तर परत आमचं सगळे येते सगळे आम्ही काय विचार नाही. हा पुन्हा कुठे गेले पुन्हा. तुम्ही दिसलाच नाही की कसे नाना कुठे राहिले कसं आहे ते. लोक सांगून म्हणतात सांग नाना विनवणी करतात अजून तुम्ही शिटे गुंगत नाही वाईट वाईट घालत असता थोडासा. आता असणार का शे असं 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 नसता असं करूचं नसतं बाई. हे ही आहे या बरोबर ना असं कावे. कसं असायचं ते बंद करणं ते लाडू मारीन त्याच्यावर. पण करा बघायचं तोंड बघा कसं झालं आता असंच बंद नाही. करायचा. पिंकी घाल रांगोळी. हा? अरे आमच्या वेळेला बोल चालू रे नाही माहिती काय बरं होती. माका नको लाडू करू आधी सांगा. ए काय तुमचा काय चालला. ए थांब नंदन काय जाता. तर मित्रांनो ही सगळी तयारी चालली आहे. पप्पांची तिकडे यान काही उतारला तर बघतो पप्पा. काय रांगोळी याच्यात? पांढरी रांगोळी पाण्यात घाललाय तर चुलीत घाल. पांढरी नाही पिठाची घाल जा. वा भारीच काढतेस रांगोळी. दाखव दाखव हा दाखव रांगोळी. मग कौशल्य काय म्हणून मी एका थांबवलं पण येईलच म्हटला तुम्ही काढू घेऊ नको अजिबात. तुमका रांगोळी काढू जमणार. जमणार नाही. केसांवर नको माझ्या बस. बंद करून येतात पिक्चर तो जरा. अय्यो तकडे आता तकडचं शेवतेचं झाड आता मिरियाचा एक आणून ठेवलं आणि ती एक दासवंदा ती घेऊ द्या. हा ना तुम्ही दाखवते आधी नको मी सांगलंय की. चला तर राखी कोणी कोणी भारी भारीतली आणला. 9 वाजत येता ना. तिकडे जाऊन जात का जा. चला रे ये रे सरळ सरळ कॅमेऱ्यात बघा पाय हलू नको. ते लावू दे. इकडे उभी राहा रे. मोठ्या अरे बहीण तू कसे फिरत थाई तरी जा राहू जा. लाईनीत उभी राहा ना. हो म्हणजे कॅमेरा पहिले असे थांबो थांबाली. ते नाना काय येऊ सांग. बरोबर आहे. पुष्पकान काय ती पुष्पा हाय एकीचा तोंड अकडे एकीचा तोंड तकडे तशातली गत आहे तुमची. तुमची तोंडात दिसत नाही. सरळ सरळ ठेव उभी कॅमेरा. राहा. हा आता भरवलं का कापावी पण मस्त विकी पाठी धर जरा. हा बस हलू नको रे. तर मोठ्या बहिणीपासून सुरुवात आहे सगळी. सगळ्यांची गिफ्ट एकदम देणार हा. हॅलो हॅलो कळदा राखी काढ. सगळे गिफ्ट सगळ्यांना एकदम देऊया ना. हा ठीक आहे ठीक आहे चला चल चल देते ना थोडी बाजू कर. तर प्रत्येकाने बघा नवीन नवीन पदार्थ आणले आहेत. स्वतः पूनमताईने लाडू आणले. तर ही आमची 2 नंबर ताई. ती तुम्हाला तुम्ही तिला ओळखतच असेल. असा लाईनीत बांधा ना पैक पाटी पाटी. पूनम जाईल. पूनमताई थोडीशी कुसली आहे. थोडी ती रुसली आहे पण आता तिचा रुसवा दूर होणार बघा. नाना बरोबर माझ्या बरोबर बोलत नाही म्हणून सांगितलं. गिफ्ट दिल्यावर तिचा रुसवा कमी होईल. गिफ्ट महत्वाचा. नाही नाही तसं नको सांगू. ती ताई ही माई आणि ती अक्का. आणि ती अक्का. हा, हो ताई टाकल्याचीच काय नका. ताई माई अक्का. टाकून दिलं. लाडू मस्त हो. कोणी आणले. तू स्वतः बनवले. वा वा वा. मी तुझी आणलं गो चल पुष्पा मग ते शोध सगळ्यांची. अरे काय बाबा तुम्ही पण रापी आहेस, रापी. काही हात कापता येतो पुष्पाचो. वर धर जरा. पुष्पा दिसत नाही. वर वाकला की उभा राहून दिसत नाही.
वर उभोच राहू. त्याच्यात एक आणखी होती कोण ती आणायची दिली. अंत्या ए अंत्या ये ही आमची सांग अक्का. ताई माई अक्का. अरे काय तू बाबा चल उभं तुम्ही खाली. सांगितलंच ना मग माझी काय सांगूची गरज आहे. गंधनची बाय बांधली दर बार ए चैतन्य दर्शी ना कॅमेरा कॅमेरा दर्शी हा, कोणाची? याची झाली आमचं माझं कमी जातोय ए तू सरळ धर ना खय जात. 48 चार्जिंग संपतं. मग बा मामा चार्जिंग संपतं. नाही सपत असं दे. मी एक व्हिडिओ शूट केलोय. झाला ओके सध्याची तर बांधायची. तुमचं गिफ्ट ना ए हो गिफ्ट गिफ्ट महत्वाचा. अंत्या हो ना नानू ये गिफ्ट. काय माहिती आहे काय आणलंय? फुल कटकट. झाडं आणले सकाळी मगाशी ती अरे, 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 अरे. हा बघा गिफ्ट मामाचा. थांबा थांब चालू ठेव. अरे बाका मी रिअल इंदी बराच झाला. जासून हॅलो अरे रक्षाबंधन चालू आहे गिफ्ट देतोय बहिणींका. येवा येवा उंचीवर येवा बाका मोरी आहे, तुम्ही उंचीवर. नाही विचारलंय अरे थांब जरा व्हिडिओ चालू आहे. तुला काय पाहिजे. अरे हे सवय आहे. अरे ती पूनमताईसाठी होती. दुसरी आणायचं ते आणि. बॉक्सात नाही हे लांब धर ना कॅमेरो. पाठी धर जा की पाठी धर कोणा. तर मित्रांनो हे बघा यावर्षी वृक्षारोपण हे बहिणींका गिफ्ट कोणा. हा हा ही बघ आमची पूनमताईला शेवंती. ताई हे बघ कडे आले आहेत त्याला ती आता पुन्हा फक्त तू हस ती फुले ती. हे कॅमेरो काय धरत पण येतो पुढे. हसलीस की पुढे ये ताई ये. अक्का अक्का. अक्का अक्का ताई माई अक्का ती जण रे. ती जाता घेऊन जाणार मी. माई तर अशा प्रकारे मित्रांनो हा अक्का पण आली आहे. ही बघ हिला दासवंदीची खूप आवड आहे. ही चोरून आणत असते म्हणून मी हिला स्वतःहून दिले. हे बघ कागदाचं हे चोर. बघा. हे व्हिडिओ कॉल कर. तरी पण तर ह्या कशासाठी दिलेल्या तर वृक्षारोपण करण्यासाठी. आई तर या सई सई परत सई पुन्हा बोला. पुन्हा ते ठेव आता थैस. नाही नाही हे पिंकी ताई हे पूनम ताई आणि पुष्पा ताई. ठेव आधी. हा चला ओके लाईनीत उचला. माका एवढंच काय साडी मस्त नशी चला. लागत आहे काय नाही. तर मित्रांनो हे बघा मी जाऊन शूट तर आजचा आपला वृक्षारोपणचा कार्यक्रम होता आणि ही सगळी तयारी होती सगळ्यांसाठी. ठेवा ते मगाशी झाड. तरी मी स्वतः लावलेली झाडं होती आणि ती यासाठीच द्यायची होती. तर गौरवनी मामाकडे गेली आहेत त्यामुळे आज घरात आरड कमी आहे. चल ग बिंके काय पिंकी ताई कसं वाटलं. बरं. भारी ना आयडिया भारी आहे ना. तर अशीच सगळ्यांनी द्या. दरवर्षी असेच बिर्याणी वाटीत राहू मी दररोज देत. ना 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 आयडिया ही बरी आहे ना. हा? हा? बरं म्हणजे बरोबर ना. पैशाचा खर्च नाही पैसे कसलं नाही. पैसे 500 रुपये दिले असेल ते उद्या कमीच ते उद्या घेतली आणि शॉपिंग करू जातली. बरोबर. पुढच्या वेळेला आता आपण भाऊबीजी गेलो की आपण येऊ या आपल्याच झाड भरून ठेवायचं. काय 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 गो काय गो काय ते ड्रॅगन फ्रूटची झाडं. पुन्हा पुन्हा काय पुढच्या टायमात तू आमच्याकडे आता भाऊबीजी केलंस की आम्ही. दोन घोटीवर असतं ते रिझल्ट घालून ठेव. हो पुढच्या टायमात येणार हे ना तेव्हा मी घोटी बिटी रुजत घालणार आणि फणसाची झाडा चालत आंब्याची चालत झाडा. चालत चालत मी लावीन माका तेवढीच आवडत बराच म्हणून माझी नर्सरी मोठी घरी. बाबल्या घ्यायची आता घालून ठेवायची. फणस मिळतील मग काय फणस का फणस खाऊक मिळते बघ हुशार बघितली ते वा हे बरोबर आहे ना आयडिया ही. ड्रॅगन फ्रूटचा उद्या तुमका शाळेत कोणी राखी वगैरे बांधल्यानंतर ह्याच करा तुम्ही. एक फांदी तोडा पिशवीत भरा आणि आमच्या देवा. उद्या कार्यक्रम आहे शाळेत. हा तू आहे तर मग शेवटी झाड घेऊन जा. मी बनवणार. तरी बघा कडे रक्षाबंधन चालू आहे. बाय. एका जण रवाशी झाडं हातात घेऊन प्रत्येकानं आपापली. हा काय नको हे ते बनवून घेऊन धरू थांब ना तू राहू ना हे इतके काय आता काढते. झाडं घेऊन उभी राहा. तर मित्रांनो ही बघा अशा प्रकारे तुम्ही पण वृक्षारोपण अशा प्रकारे करा. गिफ्ट वगैरे देऊन ही काय लगेच जातात. प्रेझेंट पाकिट ही उद्या नेऊन 1000 रुपये खर्च करणार होती म्हणून ही डोक्यात आयडिया होती माझ्या. 4 दिवस विनोद फक्त सांगायला ठेवलेलं आहे. ते मावशी तर अशा तोंडात दिसत प्रकारे नाही. आमचा रक्षाबंधन झालेला त्यासाठी झाडे लावानी हो झाडे जगवा म्हणा तरी. झाडे लावा झाडे जगवा. वा वा काय रे कशी आणू मिरियल आणू दुसरी. ताट हातात नाही बघ हळदी कुंकाचा भांडा घे आधी. रक्षाबंधन चालू आहे. दीपिका नंदन का राखी बांधता. गिफ्ट काय हा? उद्या उद्या म्हणजे पार्सल उद्या
काय पार्सल आता? येताला घरात म्हणजे होय रे वा प्रत्येकान नवीन सरप्राईज बंद किती कळी इली आहेत गो शेवते तुका शेवती हवी होती मग तुला तू काय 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 इका मेन 500 रुपये हवे होते साडी ए चैतन्य वळलं ते का वाल चैतन्य चैतन्य सकाळीच बांधली बांधले बांधली हा मग ते काय इडवं द्यायचा बांध बांध ती खरं तू आण दाखवतो माका माहित तुका माहित खडवलं रे दुसरी तर मित्रांनो कसा वाटला तुमका सरप्राईज नक्की सांगा आणि दरवर्षी तुम्ही पण असं करा कापा केलेली बघ म्हणजे एक माझ्या डोक्यात किती दिवस प्लॅनिंग होतो यो की यावर्षी म्हटलं काहीतरी वेगळा करायचा तर चला एकदम भारी वाटला बहिणी तर माझे खुश आहेत पुणग्या सोडला असतं पुणगे गेला तकडे पुष्पा काय बद्दल तुका कसा वाटला तुका माझा ही बस आता याची बांधायची तुका सरप्राईज कसा सध्याची वाटला राखी बांधायची तुका सरप्राईज कसा वाटला बारा वाजता भारी वाटला मगाशी चांगलं नाही माका म्हणता या नको माका साडी घेत असतं भारी वाटलं असतं मावशीची यांनी बांधली तर मित्रांनो वर्षा वगैरे विचारत असशाल तर वर्षा तकडे आपल्या माहेरी गेला हा मुंबईत नाही गावाकच ही कोणाची राखी हा, तर येत ताऊ द्या सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळी ते भाऊराया रेड्या बहिणीची वेडी माया होती रवांडे गो अरे हा बरोबर 1 2 3 4 तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या कोकणातील साधा रक्षाबंधन असा पूर्ण झालेला आमच्या कोकणी पद्धतीत आणि सगळे बहिणी इलेले आहेत जवळच्या बहिणी आहेत हे आणि ती लांबची बहीण हा पिंक्या आपलं परिसर आणि आपली झाडा वगैरे व्यवस्थित राहतील म्हणून झाडा वगैरे व्यवस्थित राहतलीच आहेत. तर मी स्वतः बनवून म्हणजे तयार करून झाडाही वृक्षारोपण करून दिलेला होता आणि त्या निमित्ताने बहिणींका एक झाड देऊन त्यांना गिफ्ट पण दिलं सरप्राईज होता त्यांच्यासाठी त्यांना माहीत नव्हता या की असा काय बाबलो करीत तर एका मोठ्या बहिणी माहिती होत्या कारण तिचं लक्ष बरोबर असतं ह्यो काहीतरी देणारा तर चला अशा प्रकारे आता आपण इथेच थांबूया पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ तसेच आपले नवनवीन व्हिडिओ तुमका येत राहणारच आहेत तर चला तुमचा रक्षाबंधन कसा आला तर ह्या पण नक्की कळवा हां चला अशा प्रकारे मग राहून दे ना त्या का एक दिवस बघला आता ए बाय बाय करा चला बाय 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 बाय